राहिला आहे. तर आता आपण बघतोय सब्जेक्ट प्लस वॉज वेअर प्लस V3 हा टॉपिक बघतोय. मग रडलेला, स्टॉप संपलेला, रीड वाचलेला, बर्न जळलेला, सोल्ड विकलेला, फ्लॉन उडलेला, रन पळालेला, सेंट पाठवलेला, स्पेंट खर्च केलेला, सेव्ड बचावलेला, संक बुडवलेला, रायझन वाढलेला, हर्ट जखमी असलेला, बॉट खरेदी केलेला, बिल्ट बांधलेला, बेंट वाकलेला, कॉट पकडलेला, लेड पडलेला, स्लीपिंग झोपलेला किंवा स्लीप झोपलेला, लर्न शिकलेला, ओक उठलेला, स्प्रेड पसरविलेला, आस्क्ड विचारलेला, लेफ्ट सोडलेला, लॉस्ट हरलेला, ओपन उघडलेला, पास्ट पास झालेला, कवर्ड झाकलेला, प्रेझेंटेड सादर केलेला, रिसिव्ड मिळालेला, डेव्हलप्ड विकसित असलेला किंवा विकसित केलेला, सर्व्ड वाटलेला, ब्रोकन तुटलेला, ॲग्रीड संमती असलेला, चूजन निवडलेला, डेड मरलेला, बिटन मारलेला, ग्रॉन वाढलेला, हिअर्ड ऐकलेला, कॉल्ड बोलवलेले, ओन जिंकलेला, रिटर्न बोललेला, स्पोकन बोललेला, रिटर्न लिहिलेले, स्पोकन बोललेला. अशा प्रकारचे V3 चे काय स्ट्रक्चर आहेत तुम्हाला. V3 म्हणजे काय? V3 म्हणजे फर्स्ट फॉर्म, वर्बचा फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म. ह्याला म्हणून जसं की एक्झाम्पल म्हणून तर राईट, रोट आणि रिटर्न हा सेकंड फॉर्म, हा थर्ड फॉर्म. म्हणजे ह्याचा अर्थ असा निघतो. त्याच्यानं काय सेंटेन्स आपण पाहूयात. ऍपल अँड ऍपल वॉज इटन. एक अननस खाल्लेले होते. राजू वॉज क्राईड. राजू रडलेला होता. वॉटर वॉज एंडेड. पाणी संपलेले होते. द पेपर वॉज बर्न्ड. पेपर जळालेले होते. कसे होते? जळाले होते. ह्यात कुठल्याही प्रकारची ऍक्शन होत नाही. ऍक्शन होत नाही हे विसरू नका. ऍक्शन होत नाही तर फक्त माहिती सांगितली जाते. सब्जेक्ट विषयी माहिती सांगितली जाते. बुक्स वॉज सोल्ड. पुस्तके विकलेले होते. द लेटर वॉज सेंट. पत्र पाठवलेले होते. बर्ड्स वॉज फ्लॉन. पक्षी उडालेले होते. माय नोटबुक वॉज किप्ड ऑन टेबल. माझी वही टेबलवर ठेवलेली होती. ओके. राधा वॉज फाउंड. राधा सापडलेली होती. दॅट प्लांट वॉज ग्रोन. झाड वाढलेले होते. दॅट पर्सन वॉज डेड. म्हणजे हा पर्सन मेलेला होता. हे झाड वाढलेलं होतं. राधा सापडलेली होती. नोटबुक ठेवलेलं होतं. बर्ड्स उडालेले होते. लेटर पाठवलेलं होतं. नंतर बुक्स सोल्ड विकलेले होते. पेपर जळले होते. वॉटर एंडेड संपलेले होतं. अशा प्रकारचे हे सब्जेक्ट आहेत. ह्याचे सब्जेक्ट आहेत. ह्या सब्जेक्ट विषयी माहिती सांगणारे शब्द आहेत. सब्जेक्ट विषयी एक्स्ट्रा माहिती सांगतात हे V3. तुटलेला होता. तो कसा होता? तुटलेला होता. दॅट वॉल वॉज बिल्ट. ती भिंत बांधलेली होती. ही वॉल कशी होती? तर बांधलेली होती. सी वॉज लेफ्ट. तिला सोडलेले होते. सी वॉज लेफ्ट. ती कशी होती? तर तिला सोडलेलं होतं. राम वॉज लॉस्ट. राम कसा होता? तर हरवलेला होता. देन दॅट डोअर वॉज ओपन्ड. म्हणजे डोअर कसं होतं? तर उघडलेलं. माय फ्रेंड वॉज स्लीपिंग ऑर स्लेप्ट. माझा मित्र हा झोपलेला होता किंवा झोपला असलेला होता. दॅट कार वॉज कवर्ड. ती कार झाकलेली होती. नंतर दिस बुक्स वर परचेस्ड. ते पुस्तके खरेदी केलेली होती. दॅट मोबाईल वॉज ब्रोकन. मोबाईल तुटलेला होता. ही वॉज स्पोकन. त्याला बोललेलं होतं. त्याने बोललेलं, तो तिच्याशी बोलला होता. दिलेत काही असाइनमेंट दिल्यात. तुम्ही तर लिहू शकता. ही वॉज कसा होता? तर इथं तुम्ही लिहू शकता ब्रोकन, तो तुटलेला होता. नंतर काय तो क्राईड होता, तो रडलेला होता. तो स्लिप झोपलेला होता. असं तुम्ही बनवू शकता. सी वॉज, राणी वॉज. आणि हे ऍग्रीमेंट नाही ठेवा. हीच्या पुढे नेहमी वॉज येतं, सीच्या पुढे वॉज येतं, राणीच्या वॉज येतं. बॉयज हे प्लुरल आलं. ह्याच्या पुढे नेहमी अनेक क्वेश्चन विअर येतं. दॅट गर्ल हे एक क्वेश्चन आलं, वॉज येतं. दॅट द बेबी बॉय ह्याच्याविषयी वॉज येतं. दॅट पर्सन वॉज येतं. माय बुक्स वेअर येतात, कारण हे प्लुरल आहे. माय फ्रेंड्स वेअर येतं. दिस वर्कर्स वेअर येतं. इंडियन्स वेअर येतं. अशा प्रकारचं सिंग्युलर नाउन असेल तर सिंग्युलर
सिंग्युलर वर्ब येतं. ओके. आणि प्लुरल नाउन असेल, प्लुरल नाउन असेल तर प्लुरल